पिता पुत्र पवित्र आत्मा यांचा नावे आमेन। दोनी हाथ मूज करूया, थोड़े बंद करूया। आज पासून आपण सुरुवात केलेली हा उपवास काळ प्रायश्चित्ताची काळ फलदायी पापी म्हणून परमेश्वराची कृपा आलेली असून द्वारी मागूया। हालेलुया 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 परमेश्वर आम्हाला आपले पापांची पश्चाताप करण्यासाठी पापांची जीवनापासून मागे वळवण्यासाठी परमेश्वराची करुणा होई परमेश्वर आम्हाला या ठिकाणी एकत्र केलेला आहे आपले पापांची जीवनाची आढावा घेण्यासाठी। हालेलुया हालेलुया हालेलुया। परमेश्वर दिलेला काळ हा प्रायश्चित काळ आहे। आपण पाहतो कारणाच्या इतिहासामध्ये इस्रायल जनतेला परमेश्वर 40 वर्ष वनांतरात फिरून त्यांना तयारी केलेला आहे अभिवचन दिलेल्या भूमीमध्ये प्रवेश करण्यासाठी। आज आपण इतिहास रीतीने आपण पाहिलं तर आज जो बरेच गोष्टी ज्ञान मिळवलेलं आहे हा खरोखरच परमेश्वर देणारा पवित्र भूमी वतन भूमीकडे जायला 40 वर्ष लागत नाही। आता कधी तुम्ही पवित्र भूमीकडे जाऊन पाहिलं म्हणा 40 वर्ष लागणारच नाही फक्त 4 दिवस लागणार हा पवित्र भूमी वतन केलेल्या भूमीकडे जायला। परंतु परमेश्वर आपल्या लोकांना पटकने हा उपकार देत नाही आणि पतन दिलेल्या भूमीकडे घेऊन जात नाही लोकांची तयारी करतो। आपण पाहिलं तर मोसेद्वारे आणि इतर संदेशाद्वारे आणि रस्तेद्वारे सस्तेद्वारे आपल्याला फिरून फिरून इस्रायल लोकांना 4 दिवस मिळणारा पवित्र भूमी 40 वर्ष लागलेला आहे त्यांना नुसतं फिरवलेला आहे गोल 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 फिरवलेला आहे गोल गोल फिरून आणि त्यांना शेवट मोसेला दिलेल्या अभिवचन मोसेला द्वारे ते पवित्र भूमी आणि वतन भूमी पाहायला मिळालं नाही कारण काही वेळेला तो अविश्वास प्रकट केला होता। हालेलुया हालेलुया। परमेश्वर त्यांना देतो तो परमेश्वरावर पूर्णपणाने अवतरतो परमेश्वरावर अवलंबून राहतो त्यासाठी परमेश्वर आपल्याला सुद्धा तयारी करत आहे। निनिवे लोकांना पापातून मागे फिरवण्यासाठी आणि योना संदेशाद्वारे आणि 40 दिवसाचे अवकाश परमेश्वर देतो तसेप्रमाणे प्रभू येशू सुद्धा आणि सैताना विरोध लढण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्य प्रस्थापित करण्यासाठी सुरुवात करण्याच्या अगोदर 40 दिवस 40 रात्री अरण्यात जाऊन उपवास प्रार्थना करतो उपवासाद्वारे स्वतःला तयारी करतो। म्हणजे सर्व इतिहास आपल्याला दिलेला आहे हा उपवास काळ परमेश्वर आम्हाला तयारी करायला काळ चांगला गोष्टी देण्याच्या अगोदर परमेश्वर आपल्याला तयारी करतो। आणि उपवास काळ कसे गाळावे
त्यापद येशु ने सुंदर प्रमाणे आचार शुभ वर्तमान मध्ये तीन गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. तीन गोष्टी आपल्या सर्वांना ठाऊक आहे. कोणते कोणते गोष्टी आहे? काय करायला पाहिजे? पहिले या उपवास, प्रार्थना आणि दान धर्म. आ तिन्ही गोष्टी आपण मोठ्याने सर्वांना माझ्याकडे पाहावे असे प्रमाणे करायचे आहे का? नाही. कसे करायला पाहिजे? देव बापांना फक्त कळवावे, गुप्त दर्शी पित्याला दिसावे असे प्रमाणे करायला पाहिजे. कारण आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये फार लढाई आहे. सैतान आपला नियमी आपल्याला बसवितो, चांगला कार्य करायला सुरुवात करतो म्हणा तेव्हा आपल्याला बोलून मागे घेतो. त्यामुळे या उपवास काळामध्ये प्रमुख्याने अति गोष्टीकडे लक्ष द्यायचे म्हणून येशूने सांगितलेलं आहे. उपवास, प्रार्थना आणि दान धर्म हा सर्व परमेश्वराला फक्त पोचावे म्हणून करायला पाहिजे. कारण जेणेकरून आपल्याला काय हित असतो? एकच गोष्टी महत्वाची आहे, त्या म्हणजे उघडूया स्तोत्रकार स्तोत्र संहिता त्या 51 वचन 10 आणि 11 मध्ये. स्तोत्रकार आपले स्तोत्र संहिता त्या 51 वचन 10 आणि 11 हा वचनावर स्तोत्रकार स्पष्टपणाने सांगत आहे. दावीद राजाची अवस्था काय होते? जेव्हा तो आपले पापाबद्दल पश्चाताप केला, जेव्हा आपले पापाबद्दल त्याला जाणीव झाली, तेव्हा लगेच गुडघे टेकून दोन्ही हात उंच करून परमेश्वराकडे प्रार्थनेद्वारे एकच गोष्ट विनंती करतो, दुसरा कोणते नाही. ऐकूया वचन. हे देवा माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर. माझ्या ठाई स्थिर असे आत्मा पुन्हा घाल. तू मला आपल्या पुढून घालून देऊ नकोस. आणि आपला पवित्र आत्मा माझ्यामधून काढून घेऊ नकोस. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. प्रियांनो, पवित्र जीवन जगण्यासाठी काय हवे असेल? कोण अर्थ हवे असतो? काय पाहिजे? जेव्हा आपण पाप केलं म्हणा आपल्या हृदयामध्ये काय भरून राहतो? कोण भरून राहतात पाप करताना? सैतान. सैतानाला आपली परवानगीची गरज नाही. दावीद राजा असे प्रमाणे म्हणतो, हे परमेश्वरा मी पाप केल्यामुळे तू मला दिलेल्या पवित्र आत्म्याच्या अभिषेक माझ्याकडून निघून गेलेला आहे. आता मी काही नाही, मी एकदम अशी मिळालेल्या माणसासारखा आहे. माझ्या मनामध्ये शांती नाही, आनंद नाही आणि प्रीती नाही आणि गमत करायला माझ्या मनामध्ये आनंदमय वातावरण नाही. प्रियांनो, या उपवास काळामध्ये आपल्याला आपले पापामुळे आपण हकडून दिलेल्या पवित्र आत्म्याला पुन्हा आपले मध्ये घ्यायचे आहे. त्यासाठी आपण विनंती करायची, हे देवा माझ्या अट्टाई शुद्ध हृदय उत्पन्न कर आणि माझ्या अट्टाई स्थिर अशी आत्मा पूर्ण घाल. तू मला माझ्या पापामुळे तुझ्या सन्निधानातून बाहेर काढून देऊ नकोस. माझ्या पापामुळे तुझ्या पवित्र आत्म्याला माझ्या मधून काढून घेऊ नकोस. हालेलुया, हालेलुया. प्रियांनो, आपल्याला चांगला मौका आहे. अमलासरमध्ये आपण असताना आपल्याला पवित्र आत्म्याची ताण लागलेलं पाहिजे. कारण पवित्र आत्मा असतो म्हणा आपल्या जीवनामध्ये आपण पाप करू शकणार आहे का? उत्तर द्या, पाप करू शकणार आहे का? नाही. म्हणून दारू पितो आणि स्त्रिया शिळगाडी घालते आणि स्त्रिया काय काय गोष्टी सांगून आणि जीभेने बरेच पाप वाढून घेते. त्या सर्व काही अशुद्ध आत्म्याकडे आपण दोस्त केल्याद्वारे. त्यामुळे या उपवास काळ आपली दिले गेलेला आहे आणि पुन्हा आपले अंतकरणामध्ये पवित्र आत्म्याला स्वीकार करावा.
तेव्हा आपण येशूच्या बाजूला येतो म्हणा येशू आपल्याला काय करणार सेंट पॉल सुंदर प्रमाणे सांगत आहे उघडूया पौलाचे गलातियांस दुसरे पत्रामध्ये पांचवा अध्याय वचन सतरावा मध्ये सेंट पौलाने गलातियांस लिहिलेल्या दुसरे पत्र अध्याय पांच वचन सतरा सैतानाच्या बाजूला असताना आपले काय मिळतो आणि येशूला आपण स्वीकारल्यावर पूर्णपणाने येशूच्या बाजूला आपण गेल्यावर आपल्या आपल्या जीवनामध्ये काय मिळतो त्याबद्दल सेंट पॉल आवर्जून या वचनाद्वारे सांगत आहे ते वचन आपण लक्षपूर्वक ऐकूया म्हणून जर कोणी ख्रिस्ताची अटाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे नवी उत्पत्ती आहे जुने ते होऊन गेले पहा ते नवे झाले आहे ते सर्व काही नवे झाले आहे हालेलुया हालेलुया प्रियांनो लक्षपूर्वक समजून घ्या आज आपण आमला श्रमकडे कालपासून आपण इथे आहोत आलेलो आपण जुने गोष्टी घेऊन आलो आणि हळूहळू आपण आपले ओझे आपले पापांचे जीवन प्रायचितद्वारे आणि आकडून दिलं येशूकडे सोपवलं आणि कौन्सिलिंगद्वारे आपण येशूची बाजूला जीवन जगण्याची आपण पूर्णपणाने तयार होतो राहिलो कारण येशूची बाजूला राहणारे माणूस जर तो कोणी ख्रिस्ताची आगे तो हमेशा नवी उत्पत्ती आहे जुने काही नेऊन गेलेला आहे जुने गोष्टी अजिबात मनात आणायचे नाही पूर्ण विसरून जायची आपण निर्णय घेतो इथून पुढे मी दारू पिणार नाही इथून पुढे तंबाखू काढणार नाही इथून पुढे माझ्या शरीराला नाश करणार नाही असे आपण निर्णय घेतल्यावर हा निर्णयावर काम राहिलेलं पाहिजे तो निर्णय घेतल्यावर आपण इतरच निर्णय घेत नाही कोण आपल्या बरोबर आपल्याला निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त कोण करत आहे पवित्र आत्मा आणि येशू आपले बरोबर येऊन त्यामुळे आजच्या सुरुवातीला तुम्ही फादर बेनीकडून ऐकलेलं आहे जास्त आपण वाईट गोष्टीकडे बोललं तर सैतान हळूहळू आपल्याला पूर्णपणाने वाईटाकडे ओढून जातो आपल्याला ना पडता नंतर आपण पस्तावतो त्याचे निकाल असतो सर्व वाईटपणा पण आपण येशूची बाजूला जीवन जगत असताना आणि उपवास काळामध्ये आम्ही खरोखरच आपले प्रत्येक पापांची आडवा घेऊया पाप विसरू नये आपले काही लोक चांगल्या रीतीने प्रायचित तयार ना करता सहज येत आहे आणि तिथे येऊन काय बोलायला तयार नाही असे प्रमाण होऊ नये चांगल्या रीतीने आपले पापांची आठवण करायला पवित्र आत्म्याची प्रेरणा घेऊन आणि पवित्र आत्मा आपलं मदत करणार पापांची आठवण करणे आठवण केलेल्या पापाबद्दल पश्चातापाचे अंतःकरण उत्पन्न करून आणि ते पाप आणि प्रकट करून ते सोडून देण्याचे वचन दे एवढं प्रोसेस आपण करायला पाहिजे हा मोकळा होऊ नका आपल्यामध्ये बरेच लोक पाच वर्ष सात वर्ष नंतर प्रायचित व्हायला येत आहे मोका चांगला रीतीने वापरा मी काल सांगितल्याप्रमाणे प्रायचित्याला येण्याच्या अगोदर तुम्ही स्तोत्रसहिता त्या 51 पूर्णपणाने वाचून या त्यामध्ये शुद्ध तिथी आणि प्रायचित आणि योग्य रीतीने घेण्यासाठी आणि प्रार्थनामय स्तोत्रसहिता ते आहे त्यामुळे आज आपण उपवासाला सुरुवात करीत असताना प्रियांनो परमेश्वर निवडलेल्या लोक आपण आहोत चांगल्या रीतीने आपण सुरुवात करायला पश्चाताप अंतःकरण म्हणजे आपले पापाबद्दल आणि रडणे पापाबद्दल रडणे आणि म्हणणे मी कसं चुकून माझं जीवन सैतानाकडे हवाले केले होतो आता मी देवाकडे येत आहे प्रायचित काळ चांगल्या रीतीने वापरूया आणि छोटीशी बाब सुद्धा संत याकोब म्हणलेल्या वचनात मला आठवत आहे ते उघडूया याकोबच्या पत्र अध्याय 4 वचन 17 मध्ये संत याकोबच्या पत्र अध्याय 4 वचन 17 मध्ये संत याकोब सुंदर प्रमाणे सांगतो आपल्यामध्ये बरीच गोष्टी बदल
आपण पापामध्ये पडून राहतो, विशेषतः कोणते ना करणे तरी सुद्धा पाप आहे, ते आपण ऐकूया हे वचन. वचन संख्या 17, वचन संख्या 17 अध्याय 4 वचन संख्या 17 याकोबच्या पत्र. चांगले करणे कळत असून जो ते करीत नाही त्याचे ते पाप आहे. हालेलुया हालेलुया. तुझे हात वरती करो. हालेलुया हालेलुया हालेलुया. प्रियांनो, आपले घरामध्ये आई वडील भाऊ बहीण यांच्या काळजी घेणे आपली चांगल्या गोष्टीची कळत असून काही वेळेला आपण करत नाही आणि पाहू ना पाहिल्यासारखं निघून जातो. आई घरामध्ये आजारी असते, विचारपूस करत नाही. काही दिवसापूर्वी तिने आपल्याला बोललेल्या शब्द आठवण करून तिला आपण कोपरे ठेवतो, तिच्याशी बोलणे बोलत नाही, कारण आपण आपले वाटेवर चालत राहतो. त्यामुळे सर्व चांगला करणे कळत असून ते जे करत नाही ते आपल्या काही पाप आहे. आज सर्व या उपास कालामध्ये आपले पापाची जीवनाच्या रवा घेण्यासाठी परमेश्वराची कृपा मागूया. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो. हालेलुया हालेलुया. मी एवेस लुकस दाबे, राहणारे भुईगाव वसई. मी माझी साक्ष देऊ इच्छिते. मला 3 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव एलॉइस. गेल्या महिन्यात 15 डिसेंबरला त्याला ताप आला, म्हणून आम्ही त्याला तापाचं औषध दिलं. मग सकाळी 6:30 वाजता आम्ही गाठी सोडणाऱ्या मातेची प्रार्थना करीत असताना अचानक माझे मिस्टर त्याला रूममधून घेऊन खाली आले आणि माझ्या मम्मीच्या म्हणजे माझ्या सासूच्या हाती ठेवले. पाहतो तर काय, तो खूप कापत होता आणि डोळेसुद्धा उघडत होता, म्हणून आम्ही खूप घाबरले. आणि मग आम्ही आई माऊलीचा दावा रडून करू लागलो. मग थोड्या वेळाने आम्ही त्याला अमला आश्रमचा तेल डोक्याला लावला आणि त्याला पाणी पाजला. थोड्या वेळाने त्याने डोळे उघडले. मग माझ्या धीराने आणि माझ्या मिस्टरने एका डॉक्टरकडे नेले, पण ताप मात्र निघत नव्हता. मग 11 वाजता माझ्या जावेने फादर बेनीला फोन केले. फादर बेनीने त्याच्यासाठी प्रार्थना केली आणि त्याला आशीर्वाद दिला. मग आम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे जायचा निर्णय घेतला. त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की याला लगेच ॲडमिट करायची गरज आहे, म्हणून आम्ही त्याला ॲडमिट केला आणि डॉक्टरांनी त्यांचे उपचार सुरू केले. 2 दिवस तो अंडर ऑब्झर्वेशन होता. मग 5 दिवसानंतर एलॉइस व्यवस्थित देवाच्या कृपेने पूर्णपणे बरा होऊन आमच्या घरी आला. आम्ही खास करून देवाचे, प्रभू येशूचे, मरिया मातेचे व पवित्र आत्म्याचे खास आभार मानतो आणि खास करून विशेषतः फादर बेनीचे आणि सिस्टरांचे, त्यांच्या सर्व टीमचे आम्ही आभार मानतो. त्यांनी आम्हाला सुंदर असे प्रार्थना वगैरे शिकवले. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो. प्रभू तुम्हा बरोबर असो आणि तुमच्या अंतर्यामी. सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो. एक डोळा लालसर होत आहे असे कोणाला तरी, ते डोळ्याचा लालसरपणाचा बंधनातून प्रभू सोडवत आहे. शाखेच्या भागामध्ये फुटकुळी सारखा काहीतरी उठून त्रास देत आहे असे कोणाला तरी, त्या त्रासातून प्रभू बरे करत आहे. कोणाचा तरी हाताच्या वरच्या भागापासून पंचा पर्यंत असलेले हाताचा भाग हाड दुखत आहे, या स्थितीतील व्यक्तीला येशू आता बरे करत आहे.
पूर्ण चेहरा मध्ये मध्ये सुजून येत आहे आणि स्वतःबद्दल वाईट वाटून घेऊन बसलेला आहे असे कोणाला तरी प्रभू आता त्या बंधनातून सुटका देत आहे. एक 40 वर्षाचा पुढे गेलेल्या एका ताईला चष्मा बिन चष्म्याचा बघण्यासाठी प्रभू दान देत आहे. छातीच्या वरच्या भागामध्ये खूप जडपणा आलेला आहे अशा एका व्यक्तीला त्या बंधनातून परमेश्वर सोडवत आहे. शैतानी बंधन जे अंगामध्ये होते त्याचा बंधनातून परमेश्वराने कायमचा सुटका अनेक लोकांना दिलेला आहे. कमरेच्या त्रासापासून अनेक लोकांना 100% बरेपणा देऊन प्रभूने आशीर्वाद केलेला आहे. पूर्ण बरेपणा, कमरेचा त्रास आहे म्हणून त्यांना मांडीला पायाला वगैरे दुखणे होते ते सगळे सगळे या बरोबर बरे झालेले आहे. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. असे कोणतरी आहेत त्यांना बघता बघता मनामध्ये चुकीचा विचार येणार, त्या चुकीच्या विचारामध्ये पळून जाणार, काहीतरी चुकीचा निर्णय घेणार, चुकीच्या गोष्टी करून फसून जात आहे. अशा बंधनातील कोणाला तरी प्रभूने सुटका देऊन आशीर्वाद दिलेला आहे. इथून असले या भागातील नस पकडल्यासारखा होऊन त्रास होत आहे आणि तसा प्रकारे कानापासून खाली असलेली एक नस त्रास देत आहे. असा प्रकारच्या स्थितीतील काही लोकांना प्रभूने आता सुटका दिली आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता पुत्र पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.